तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशा नाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ अस्सल चव कोल्हापूरची चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी वाढदिनी दरवर्षी कार्यकर्त्यांचं प्रेम मिळतं. 14 वर्ष निलेश राणे वाढदिनी प्रत्यक्ष भेटून शुभेच्छा देतात. हे प्रेम असंच राहू दे असं मत माजी नगराध्यक्ष संजू परब यांनी व्यक्त करत आभार मानले. सर्वांनीच मला इथे शुभेच्छा दिल्या. सर्व कार्यकर्ते बोलले, आमचे नेते मंडळी सुद्धा बोलले. सर्वांनी मला भरभरून शुभेच्छा दिल्या. त्यांचे मी मनापासून आभार मानतो. आणि सर्वजण तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही इथं आलात. दरवर्षी अशा प्रकारचे जवळजवळ 14 वर्ष मी वाढदिवस साजरा करतो. आणि माझ्या वाढदिवसाला साहेब काही सांगत होते, एकदाच चुकलं फक्त साहेब, एकदा करोना होता तेव्हाच तुम्ही वाढदिवसाला आला नाहीत करोनाच्या काळात. तर 13 वर्ष सतत हे साहेबांचं 13वं वर्ष आहे आणि सतत 13 वर्ष साहेब माझ्या वाढदिवसाला इथं हजेरी लावतात. त्यांचं मी मनापासून आभार मानतो. आणि पाटेकर त्यांनी अशी प्रार्थना केली की सन्माननीय निलेश राणे साहेबांचं असंच प्रेम माझ्यावर राहू दे, त्याला कोणाची दृष्ट लागू नये अशी मी फक्त पाटेकर यांनी प्रार्थना करतो. सन्माननीय तेली साहेबांचे सुद्धा मी आभार मानतो. आम्ही भारतीय जनता आल्यापासून तेली साहेबांनी सुद्धा गेली 3 वर्ष सतत माझ्या वाढदिवसाला ते आलेत. त्यांचे सुद्धा मी मनापासून मी आभार मानतो. हां, त्याच्यामध्ये 2-3 वर्ष गॅप होती त्याच्यापूर्वी यायचा. आणि जिल्हा बँकेचे अध्यक्ष सन्माननीय मनीष दळवी साहेब हे इथं आले, मला शुभेच्छा दिल्या. मी मागच्या वेळी त्यांच्या वाढदिवसाला गेलो होतो. तिथं मी एक सांगितलं होतं की माझ्या राजकीय कारकिर्दीमध्ये मनीष दळवी साहेबांचा सिंहाचा वाटा आहे. कदाचित निलेश राणे साहेबांना सुद्धा माहिती नसेल तर साहेब एक मनीष दळवीचा तुम्हाला मी किस्सा सांगतो. 2009 मध्ये आपण काँग्रेसमध्ये होतो आणि युवक काँग्रेसमध्ये एक मनीष दळवींचा एक दबदबा होता. आणि मनीष दळवी कर्तृत्व तालुकाध्यक्ष इथे होणार होता. तेव्हा मनीष दळवींनी मी तालुक्यात होण्यासाठी 2009 मध्ये भरपूर प्रयत्न केले. आमचे निरीक्षक आले होते, त्यांना सांगून पहिल्यांदा जर कधी कोणी उभारी दिली 2009 मध्ये तर मनीष दळवी मला तालुकाध्यक्ष तेव्हा काँग्रेसचं केलं होतं. आणि तदनंतर सन्माननीय राणेसाहेबांनी 2010 मध्ये मला जिल्ह्याचा अध्यक्ष केला. आणि तदनंतर निलेश राणे माझ्या आयुष्यात आले आणि निलेश राणेमुळे माझ्या खऱ्या अर्थाने आयुष्याला उभारी मिळाली. एवढं त्या ठिकाणी मी नमूद करतो. आणि सर्वांचे मी आभार मानतो. तुम्ही इथं आलात, मला शुभेच्छा दिल्यात, त्याच्यामुळे तुमचं मी कधी ऋण विसरू शकत नाही. आणि पाऊस सुद्धा थांबला, आता पाऊस येईल कदाचित. आता मी केक कापेन, सर्वांनी केक मध्ये घेऊनच जायचं आहे. मी तुमच्या शुभेच्छा सुद्धा स्वीकारेन. करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.